संवसारीक खोशयेच्या दिसाची तुमकां परत एकदा परबी. तुमच्या खातीर तुमची खोशी वाडची, तुमच्या मुखामळार एक हांसो फुलचो म्हूण गोमंतक टीव्ही खासा तुमच्या मुखार घेवन हाडटा एक हास्य कलाकार. इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनींना आणि त्यांच्या बंधूंना माझा सप्रेम नमस्कार. लग्नाचा मौसम सुरू झालेला आहे. याच मोसमात माझ्या दूरच्या दादांचं लग्न ठरलं. आता लग्नासाठी त्यांच्या घरी जायचं म्हटल्यावर ट्रंका तर भराव्याच लागणार. ट्रंका भरतोय मी, माझी आई आणि माझा धाकटा भाऊ मुकुंद. आम्ही तिघे जण मिळून ती ट्रंका भरत होतो. एवढ्यात बाबांची स्वारी आतमध्ये आली. ते आईला म्हणाले, अगं तू सगळं सामान सारखं सारखं घेतलं ना? हो हो घेतलं. तू बीपीच्या गोळ्याने गरम पाण्याची बॉटल घेतली का? हो हो ती पण ठेवली. तू मुकुंदच्या चड्ड्या घेतल्या का? हो हो त्या पण ठेवल्या. तू माझ्या चड्ड्या घेतल्या ना? हो हो तुमच्या पण चड्ड्या ठेवल्या. अगं तू तुझ्या चड्ड्या काय व? तुमच्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? नाही म्हणते आजूबाजूला लेकरं बाळ आहेत. कुणाजवळ काय बोलावं काय बोलू नये याचा तरी थोडा हिशोब ठेवा. आपलंच याच्या चड्ड्या घेतल्या का त्याच्या चड्ड्या घेतल्या का? लग्न कार्याच्या वेळी पुरुष मंडळी आपल्या बायकांना विचारतात, हार घेतला का, मोहनमाळ घेतली का, कमरपट्टा घेतला का, आणखी काही राहिलं का, हा पाटल्या घेतल्या का, बांगड्या घेतल्या का, नथ घेतली का, काकणा घेतली का, हे काहीच विचारू नका. आपलंच याच्या चड्ड्या घेतल्या का त्याच्या चड्ड्या घेतल्या का, त्याच्या चड्ड्या घेतल्या का, याच्या चड्ड्या घेतल्या का, हो घेतल्या. या पुढे 7-8 ट्रंक दिसतात ना, त्या भरभरून अगदी चड्ड्याच घेतल्या. नाही म्हणजे लग्न कार्यात गेल्यावर ना चड्ड्यांची कमी व्हायला नको. आणि हो चड्ड्या जर जास्तीच झाल्या ना तर पताका समजून मंडपाला बांधू. मग झालं ना तुमचं समाधान. बाबा थेट रूम मधून बाहेर. एवढ्यात काकूंची स्वारी घरी आली. काकूंचं कसं ना, जगाच्या पाठीवर काहीही घडलं तर ते माझ्याच मुळे घडलं. आता पहा ना, प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले. यांचं सुरू, अगं तो शेजारचा प्रमोद आहे ना, तो माझ्याच मुळे पास झाला. चिन्मय दादाला प्रथम बक्षीस मिळालं. यांचं परत येत, चिन्मयला बक्षीस ना माझ्यामुळे मिळालं. एवढंच नाही, सुलू वहिनीला लेकरू झालं. आता यांचं परत तेच, सुलूला लेकरू माझ्यामुळे झालं. आता सुलू वहिनीला लेकरू यांच्यामुळे. काकूंचं तर राहूनच द्या, त्यांची मुलगी स्वतःला एकदम थोर गायिका समजते. म्हणाली, अगं ताई तुझ्या दादाच्या लग्नात ना मीच गाणं म्हणणार, मीच गाणं म्हणणार. झालं, लग्नाचा दिवस उजवाडला. हिनं माईक हातात घेतला आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. मला माहित नाही लग्नात बसलेले पाहुणे तिचे हे गाणे कसे ऐकत होते. पण आई शपथ त्याजवळ माझ्या दिवशी चिल्लर असती ना तर मी 1 रुपया तरी तिला नक्की टाकला असता. पण राहू द्या, शेवटी या सगळ्या घाई गडबडीत दादांचे 7 फेरे झाले आणि लग्न समारंभ पूर्ण झाला. शुभमंगल सावधान. इशानो, जीवित हे एक ल्हानशी फिल्म. एंडिंग हॅप्पी आसत वा नाचत, तुम्ही मात हासत रावात. हा प्रणिता रेडकर तुमचो निरोप घेता. फुडल्या खबरां खातीर आनी खाशेल्या कार्यावळीं खातीर पळयत रावात गोमंतक टीव्ही.